हसण्याचा आवाज ऐकू आला. ते हसू निरागस होतं, पण त्यामध्ये एक विचित्र भीती दडली होती. तिघांनी त्या आवाजाचा पाठलाग केला आणि पाहिलं की रिया एका कोपऱ्यात उभी होती. पण ती रिया वाटत नव्हती. तिच्या डोळ्यांमध्ये फक्त पांढरेपणा होता आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. रिया हळूहळू आवाजात म्हणाली, बाबा, आता मी या घराची आहे. ही बाहुली माझी सर्वात चांगली मैत्रीण आहे बाबा. विक्रम घाबरत म्हणाला, इथून निघा. ही मुलगी आता रिया राहिलेली नाहीये. घराच्या एका खोलीत त्यांना एक जुनी डायरी सापडली. ती वाचल्यावर कळले की ही बाहुली काव्या नावाच्या एका मुलीची होती. काव्याचा मृत्यू या घरात रहस्यमय परिस्थितीत झाला होता. तिची आत्मा या बाहुलीत वास करत होती. ही बाहुली आता शापित होती